साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। जून महिन्याची 20 तारीख आली तरी पाऊस काही पडला नाही। हवामान खात्याच्या अंदाजानुसार पाऊस लांबणीवर पडला असल्याचं सांगण्यात येत आहे। जून महिन्यात पाऊस न पडल्यानं नद्यांची पातळी कमालीची खाली गेली आहे। याचा आढावा घेतलाय आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी। पाहूयात। कोकण 7 मध्ये आपलं स्वागत आहे। आपण बघतोय की सिंधुदुर्ग म्हणजे कोकणमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस लांबणीवर गेल्यामुळे पाणी पातळी देखील कमी होत आहे आणि पाऊस नसल्यामुळे पाणी जपून वापरण्याची वेळ आहे। कारण महत्त्वाचं आहे, आपण कणकवलीच्या या गड नदीवर आहोत आणि गड नदीच्या पाण्याची पातळी बघतोय की बहुतांश पाण्याची पातळी ही कमी झालेली आहे। आपण बघतोय की कणकवली शहरवासियांना शिवडाव धरणाचं पाणी सोडलं होतं आणि त्या धरणाच्या पाण्यावर आता बहुतांश हे पाणी आपल्याला मुबलक उपलब्ध आहे। कणकवली असं नाही उपलब्ध असेल, आजूबाजूच्या गावांना देखील उपलब्ध झालेलं आहे। पण बघतोय की आता ह्या शिवडाव धरणाच्या पाण्याचा जो फ्लो आहे तो कमी झाल्यामुळे आणि तापमान वाढल्यामुळे ह्या जून महिन्यापर्यंत अजून पाऊस पडलेला नाही। त्यामुळे सध्या बघतोय की ही पाण्याची पातळी कमी होत आहे। थोड्या प्रमाणात पाणी हे या ठिकाणी उपलब्ध आहे। ते किती महिने किती दिवस पुरेल हे अजून सांगता येत नाही। पण आपण बघतोय की ज्या ठिकाणी ह्या कणकवलीच्या या गड नदीवर पाण्याची म्हणजे पाणी नसल्यामुळे, पाऊस पडले नसल्यामुळे ही नदी सुकत चाललेली आहे। त्यामुळे पाणी जपून वापरण्याची गरज आहे। तशाच पद्धतीने बघितलं तर शासनाने सिंचनाचं जे पाणी आहे ते बंद करण्याचा निर्णय देखील एकत्रित घेतलेला दिसतोय। त्यामुळे कुठे ना कुठेतरी आपल्याला पाण्याचा टाळायला हवा, पाणी जपून वापरायला हवं, तरच आपल्याला पुढील भविष्यात पाणी मिळू शकतं। कारण आता जून महिना आहे, जून महिन्यामध्ये पाहिलं तर आज तारीख जी बघितली तर 20 तारीख आहे आणि 20 तारखेला जर अशी परिस्थिती असेल तर समजा पाऊस आणि काही महिने असेल, काही दिवसांनी पडला तर आपल्याला म्हणजे पाणी हे पाण्याचा तुटवडा भासू शकतो। त्यामुळे पाणी जपून वापरण्याची गरज सध्या भासत आहे। आपण बघतोय की या नद्यांच्या पातळीत देखील आणि धरणांच्या पातळीत कमी म्हणजे पाण्याची पातळी कमी होत आहे। कारण उष्णता आहे आणि उष्णतेने पाण्याचं बाष्पीभवन देखील मोठ्या प्रमाणात होतं आणि सिंचनाचे देखील ज्या धरणांचे जे आहेत, धरणातून जे पाणी सिंचनासाठी ते देखील बंद करण्याचे शासनाने घेतलेलं आहे। पण एकत्रित बघितलं तर आपल्याला पाणी जपून वापरण्याची गरज असल्याचं आपल्याला दिसत आहे। उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली।